स्वागत आहे आपले किचन कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर। आज आपण मटण सुक्का आणि पातळ करणार आहोत। गटारीसाठी आपण मटण करणार आहोत। यासाठी आपण हळद, हिंग, आणि मीठ लावून याला आपण अर्धा तास ठेवणार आहोत। मग नंतर आपण ह्याला फोडणी देणार आहोत। आपलं मटण अर्धा तास चांगलं मुरलेलं आहे। आणि मटण दाखवतो। आपलं मटण चांगलं अर्धा तास मुरलेलं आहे। आता आपण याला फोडणी देऊन घेऊया। पातेलं आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल गरम झालं आहे, त्यात आलं लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकूया। थोडा गरम झाल्यानंतर लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत। आता आपण लसूण लाल झालेला आहे, कांदा टाकून घेऊया। कांदा पण चांगला लाल होऊन द्यायचा आहे। कांदा लाल होत आहे। चांगला लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे पहा, कांदा लसूण चांगला आपला लाल झालेला आहे। आता त्यामध्ये आपण ही चरबी भाजून घेऊया। ते चांगलं जरासं परतून घेतल्यानंतर मग आपल्या मटणाला चांगलं तेल सुटतं आणि चरबीमुळं भाजल्यामुळं जरा टेस्ट पण येते। हे पहा, आपण याच्यामध्ये हे मुरलेलं मटण टाकूया। मी हे पाऊण किलो मटण आणलेलं आहे। हे चांगलं आता शिजवून घ्यायचं। मटण जरा परतून घेऊया आपण। प्लेट ठेवूया आणि याच्यावरती पाणी गरम करायला ठेवूया आणि मटण चांगलं शिजून देऊया आणि आपण वाटणाची याची तयारी करून घेऊया। हे पहा, आपलं मटण शिजलेलं आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे। हे पहा, शिजलेलं आहे आपलं मटण। आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया। आता आपण तीळ, टाकलेलं आहे। तीळ भाजून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे। लवंग आहेत 4, दालचिनी आहे 4, मिऱ्या आहेत 4, कमलपत्रे 1 आहे, 2 वेलदोडे आहेत आणि 2 कमलपत्रे आहेत। हे आता आपण सगळं भाजून घेणार आहोत। मध्ये थोडंसं तेल घालून हे भाजून घेतलेलं आहे। यानंतर आपण खोबरं भाजून घेणार आहोत। 1 वाटी अर्धा खोबरं घेतलेलं आहे। हे पण तेल टाकून भाजून घ्यायचं आहे। खोबरं आपलं भाजून झालेलं आहे। आता कांदा भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजून घ्यायचा आहे। आलं, लसूण, टॅमॅटो हे पण तेल टाकून भाजून घ्यायचं आहे। आपला कांदा, टॅमॅटो, लसूण, आलं भाजून झालेलं आहे। आता हे आपण सर्व बारीक करून घ्यायचं आहे। गॅस बंद करूया। हे पहा, आपला मसाला बारीक झालेला आहे एकदम। आता आपण कढईमध्ये तेल टाकूया। कढईमध्ये आपण तेल टाकूया। सुक्कं करून घ्यायचं आहे। हे आपण काढून घेतलेलं आहेत फोडी शिजलेल्या। आता कढईमध्ये कांदा टाकणार आहोत सुक्यासाठी। सुक्कं मटण करणार आहोत आता आपण। कांदा चांगला लाल परतून घ्यायचा आहे।
आपण घाटी मसाला लाल टाकणार आहोत 2 चमचे. ते परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण आता वाटण टाकणार आहोत. वाटण काय आता जास्त वेळ भाजावं लागणार नाही आपल्याला, कारण चांगलं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आता. जास्त वेळ काय आपल्याला भाजायला लागणार नाही. आपला मसाला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ह्या फोडी शिजवलेल्या टाकून घेऊया आणि हे परतून घेऊया. शिजताना मीठ टाकलेलं आहे. आणखी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे आपण पातळ रस्सा मटणाचा करणार आहोत. ह्यामध्ये पण आपण हा वाटण केलेला मसाला घालणार आहोत. हा काय परतवायची गरज नाही, चांगला भाजलेला आहे. यातच आपण लाल तिखट टाकणार आहोत. घाटी मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. हे पहा, आपलं सुकं मटण तयार झालेलं आहे. तर याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हे पहा, पातळ रस्सा आपला खाण्यासाठी तयार झाले आहे. थोडीशी याच्यावरती कोथिंबीर टाकूया. हे पहा कसा कट आलेला आहे.